नमस्कार मंडळी, आज आपण या हिरव्या वांग्यांची ना आपण सुक्की भाजी बनवणार आहे। चला सुरुवात करूया। यासाठी कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घेतले। तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायची आपण मोहरी छान तडतडली की आपण एक मध्यम आकाराचा कांदा, मध्यम ते मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो आपण तेलावर छान परतून घ्यायचा आहे। तुम्ही कांदा छान घातलेला आहे, कांदा आपण परतून घेऊया, ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतायचा आहे। त्यानंतर इथे घातला आहे मी लसूण आणि जिऱ्याचा क्रश, तो पण आपण त्याबरोबर परतून घेऊया। लसूण कांदा आपला व्यवस्थित परतलं गेलं की त्यानंतर त्यामध्ये घालायचे टोमॅटो। एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे मी। आता हा टोमॅटो आपल्याला छानपैकी मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। टोमॅटो छान परतला जावा यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे। त्यानंतर इथे घातला आहे मी गरम मसाला, एक चुटकी हळद, 1 चमचाभर घातला आहे आपण धना जिरा पावडर आणि त्यानंतर घालायचं आहे लाल तिखट, ते 1 चमचा घातलेला आहे मी। इथे तुम्ही काळा मसाला किंवा गरम मसाला थोडासा घाला। काळा मसाला असेल तर अर्धा चमचा आणि गरम मसाला असेल तर 1 पाव चमचा घालायचा। त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे। आपले टोमॅटो कसे मस्त छानपैकी नरम झालेले आहेत, ते शिजले। आता वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत। वांग्याच्या फोडी घातल्यावर आपण सगळ्या बाजूनी त्यांना मसाले लागेल असं परतून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे, कारण आपण पाणी घालणार नाही आहे। झाकण ठेवून भाजी शिजवायची आहे, परंतु आपण काय करू, एक ताट घेतलं आहे, ताटावर मी पाणी घातलेलं आहे। भाजीत पाणी नाही घालायचं, ताटावर पाणी घालायचं आहे आणि मंद गॅसवर भाजी शिजवायची आहे। ताटावर पाणी घातल्यामुळे काय होतं की आतली जी भाजी आहे ना ती व्यवस्थित आणि लवकर शिजून येते। आपले जे वांगे आहेत ते व्यवस्थित शिजले गेले पाहिजे। आता बघा असे मस्त अजून ते शिजलेले नाही आहेत, तर आपण अजून झाकण ठेवूया आणि अजून 3 ते 4 मिनिट त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया। तर बघा आता अजून मी झाकण ठेवते आणि त्यानंतर भाजी शिजू देते। भाजी शिजत आली की त्यामध्ये थोडासा गूळ घालायचा। वांग्याच्या भाजीला नेहमी थोडासा तरी गूळ घालायचा आहे। त्यांनी काय होते, वांग्याच्या भाजीची चव छान येते। कधी कधी वांगे तुरट पण असतात, तर ती चव त्याची लागत नाही, अतिशय मस्त अशी चव लागते। वरतून कोथिंबीर पेरा की तुमची भाजी तयार आहे। आणि दुसरं असं की मंडळी, माझा चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईकचं बटनसुद्धा दाबा आणि शेअरसुद्धा करा। तर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन मी नक्की तुम्हाला भेट देत जाईल। थँक्यू।